नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरेन बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येता आणि ही आत्ताची जी व्हिडिओ आहे ही आपण तिकडे गाडी लावली होती बघा साईडला इक्वा, आणि आपल्याबरोबर दयुआ पाटी नाना आहे, काकत सचिन दादा पुढे गेलो आणि आपण कुडामध्ये येलो. कुडामध्ये आमका एक ठिकाण जर एक्सप्लोर करूसाठी सचिन दादा घेऊन येलो. तर नक्की आमका तर ठिकाण कुठे आता माहीत नाही. सचिन दादा फक्त 2 वेळा जाऊन येलो तर आमका वाट मिळत नव्हती. तर बघतो आता इथून आम्ही चलत जातो, कारण पुढे गाडी जात नाही, त्याच्यामुळे आम्ही तिकडे बघतो आणि त्या ठिकाणानंतर तुमका मी एक्सप्लोर करून दाखवतो की कुठचा ठिकाण आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, इंटरेस्टिंग आहे. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा. तर इथून पुढे आपण व्हिडिओ आपल्याला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, ह्या महाडेश्वरांचा घर आहे आणि इथपर्यंत आम्ही येलो. तर तुमका पुढची पण कहाणी ह्या घराबद्दल मी सांगतोय. जो महाडेश्वरांचा घर आता आणि आजूबाजूचा परिसर बघा, मस्त आहे, नेचर एकदम हिरव्या हिरव्या गारा. थोडा वेळ इकडे आम्ही विश्रांती घेतो आणि इथून मग पुढे आपल्या प्रवासात जातो. थोडीशी इकडे झाडा झुडपं सगळी आणि ते बघा ते दिसतात तुमका. भरपूर रान वाढलेलं आहे बघा, बरंच रान वाढलं आहे इकडे. तशी प्रॉपर वाट नाही, पाय वाटच अर्ध्यावर गाडी थांबवून चालत येऊचा लागता. खूप मोठी मोठी झाडं आहेत बघा इकडे, घनदाट जंगल. इकडे प्राणी पण येत असतील ना दादा? जनावर येतात नाही ना. दुसरी गोष्ट ही मी त्यावेळी ऑब्झर्व केलेली आहे. हा ॲक्च्युली रेअर स्टोन आहे, म्हणजे हा फिश टँकला म्हणजे जवळजवळ क्रिस्टल स्टोन आहे हा. आणि ह्या पट्ट्यामध्ये ना भरपूर जवळ येईल. आता तू म्हणशील ना हे समुद्री दगड असत, लक्षात दिलं की नाही? हे टोटल क्रिस्टल स्टोन असत. आता हे का धुशीत जरा पॉलिश करशीत ना तर क्रिस्टल सारखे चमकतो. भरपूर बऱ्याच प्रमाणात तिकडे सगळीकडे आहेत. मित्रांनो, तुम्ही ही ज्या जागा बघितलात नाही, ही म्हणजे बऱ्याच लोकांका माहीत नाही. खूप लोकांका इकडे माहीत नाही. तर आपल्याबरोबर सचिन दादा जे का बरीच माहिती आहे इकडची, तर तुमका थोडक्यात तो माहिती सांगित. नमस्कार. ह्या ज्या स्थान आहे ना त्या कोकण पट्ट्यातला एक अद्भुत जागृत स्थान आहे आणि पण बऱ्याच लोकांचा अपरिचित कारण इकडे प्रसिद्धी करणारेसाठी प्रयत्न स्थानातून होणार नाही. अशी स्थानाची काही महती असतं, कारण गुप्त स्थान आहे, त्याप्रमाणे प्रसिद्धी तशी होणार नाही. इथल्या जवळच्या लोकांका ह्या स्थान माहिती नाही, पण बाहेरची बरीच लोक येतात. हे जो परिसर तुम्ही बघताच ना, ह्या संपूर्ण परिसरात ह्या एक वृक्ष हा एक ज्याच्यामध्ये वड पण असा, बाकीचे अश्वत्थ वृक्ष असतात आणि त्याच्या खाली ही जी तुम्ही बघता अशा छोट्याशा मंदिरामध्ये एक समाधी पादुका असत. आणि पादुकांची स्थापना ही इथे मूळ स्थानिक होते महाडेश्वर म्हणून. त्यांच्या कुटुंबामध्ये ते सिद्धपुरुष होते. मिटकर बाबा म्हणून पुण्याचे एक सिद्ध सत्पुरुष होते, त्यांचे ते शिष्य होते आणि त्यांच्याकडनं त्यांची साधना, इकडे वाचन, ते पण मिटकर महाराज इथे यायचे, वाचन करायचे आणि त्याच्यातून ह्या स्थानाची ऑलरेडी इकडे जी एनर्जी सोर्स होतो त्या एनर्जी सोर्समधून महाडेश्वरांसारखे सिद्धपुरुष इकडे स्वतःची साधना करत होते. त्यांची समाधी त्या पुढच्या रस्त्याक असा. त्यांच्या कुटुंबातली ही व्यक्ती असत. आता आम्ही येताना तुम्ही त्यांच्या घराकडसूनच येलो. बेसिक काही माहिती त्यांच्याकडनं तुम्ही लक्षात घ्या, कारण बेसिक ते बराच चांगला सांगतात. महाडेश्वरांची 5वी पिढी आमची. आमचे आजो म्हणजे सासऱ्यांचे वडील
त्यांना त्या दृष्टांतर झाला. त्यांनी 3 वर्षांनी जप 3 वर्षाचं चालूच होते जप बी सगळे पुस्तकं त्यावेळी. मग त्यावेळी पायवाट होती आणि घनदाट जंगल होता. माझ्या बघण्यात पण घनदाट जंगल होता असे हां खूप. आणि ह्या जागृत स्थान असा, पण ती आपण तिचा प्रचार करूक नाही, कमी केला असा. महिला लोकांना जास्त माहितीच नाही तसं असं. आता आपण बऱ्याच आम्ही आता येताना पण बऱ्याच लोकांना विचारलं तर त्यांना कोणाक माहिती नाही हे स्थान. ते पुस्तकात आणखी लेख असं नेमकं पुस्तक देते त्यांनीच गेला तर. ओके ओके. ते म्हणजे असे बैला तिकडे 2 दिवस राहिले खोलीमध्ये. ते असे चमत्कार वगैरे त्यावेळी त्यांना. आता आपण गेलेलो तिकडे त्या खोलीत, बाकीच्या बाहेर नाही. ओके ओके. ते खोली देऊन 2 दिवस यांचे राहिले वगैरे आपण बघलो नाही, पण त्या पुस्तकातली गाणी असा त्यावेळी तुमचं समजत काय असं त्याच्या वाचल्यानंतर. ओके. म्हणजे इकडे आता दररोज पूजा कोणी येऊन करत नाही करत. हिचे वडील करी म्हणजे माझा मुलगा. मग वार्षिक कार्यक्रम इकडे काय म्हणून केले जातात? ते गोरक्षनाथ, हे धर्मबीज, गोरक्षनाथ ते आणि शिवरात्री धर्मबीज म्हणून एक सण तो असता. तिकडे पुण्यावरूनच लोक येतात. मग पण त्यावेळी इकडे गावातली लोक येतात? नाही गावातल्या लोकांना खूप फार कमी प्रमाणात माहिती आहे. तसं ऍक्च्युली बघू गेला तर दादा कोकणात पण कोणाक माहित नसत. तिकडे ते गोरक्षनाथ तिकडे मच्छिंद्रनाथ. ऍक्च्युली ह्यो जो पट्टो हा आता आपण ज्या स्थानात उभे राहिलो, गोरक्षनाथ ही जी विभूती होती ना ती संचारी विभूती होती. दत्त महाराजांच्या संप्रदायामधून गोरक्षनाथ पंथ येईल म्हणजे नाथपंथ येईल. नाथपंथ हे जगदोद्धारासाठी कार्यरत होते. बेसिक एक मॉरल तुका सांगते म्हणजे सगळ्यात विस्तारित आहे ना. त्या लोकांनी ही जी अशी ग्रामीण जंगलातली किंवा अशी खेड्यापाड्यातली लोक असत, त्यांचे जे मूलभूत गरजा, त्यांचे जे बेसिक प्रॉब्लेम होते, त्यांच्यासाठी त्यांची एक विद्या, त्याच्यानंतर त्यांची एक साधना, अशा पद्धतीने काही डेव्हलपमेंट्स केले होते. एक मेथड बनवली होती जे का शाबरी मंत्र म्हणतात किंवा शाबरी विद्या म्हणतात किंवा बाकीचे काही ते उपाय करायचे. नवनाथी फिरायचे, मूळ नवनाथ होते, त्याच्यानंतर त्यांचे बरेच ब्रांचेस होते आणि असे ते सगळीकडे सगळे संचार असायचो. ते संचारी होते, एका ठिकाणी स्थिर नाही. गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ अजूनही संचारीच असत. आता त्याच्या कंटेंटमध्ये महावतार बाबाजींपर्यंत ही सगळी महावतार बाबाजींपासून ह्या सगळ्या चलत दिली जातात. पण ह्यो जो पट्टो ह्यो पट्टो एकाला म्हणजे अशा पट्ट्यामध्ये गेलं आता पुढचा जो स्थान आता नवनाथांच्या पोथीमध्ये आहे. नवनाथांची जी 40 अध्यायाची नवनाथ भक्ती कथासार म्हणून ग्रंथ आहे ना, त्या नवनाथांच्या पोथीमध्ये 3ऱ्या अध्यायामध्ये त्याचा उल्लेख आहे. कोडाळ गावी आडूळ प्रांती म्हणून. तिकडे वरती मच्छिंद्रनाथांचे पादुका असत जिथे भगवतीचा युद्ध झालेला होता. म्हणजे मच्छिंद्रनाथांनी भगवतीच्या अहंकाराचा शमन करून तिथे शंकरांनी तिथे येऊन ही त्या म्हणजे दोघांची मन जुळवणी केली होती आणि त्यांना तिकडे दोघांना काय सांगितलं की तुम्ही दोघंही वेगळ्या शक्तीतले असाच म्हणून. ता एक स्थान ह्याच लाईनीमध्ये पुढे असा आडूळ गावात म्हणजे पुढे आडूळ प्रांत अंबळपाडमध्ये ह्या मिटक्याची वाडी. सेकंड थिंग, या 2 स्थानाच्या मध्ये सुद्धा एक गगनगिरी महाराजांचं स्थान आहे. तिथे गगनगिरी महाराजांचं छोटं आश्रम आहे. तो पण हेंका माहितीये की नाही मका माहिती. ह्या रस्त्यात आतमध्ये गगनगिरी महाराजांचं स्थान आहे. तिथे सुद्धा धोनी महाराज तिथे येत होते. म्हणजे महाराज तिथे येत होते. गगनगिरी महाराज हे सुद्धा नाथपंथ गहिनीनाथांच्या अवताराच्या ह्याच्यातले येतात. त्यामुळे तो एक पट्टो आहे. आणि ह्याच पट्ट्यामध्ये अजून 7 स्थानं असत रत्नागिरीच्या सप्तर्षी नदीपर्यंत. समजलं की नाही. त्यामुळे अशी जी छोटी छोटी स्थानं असत. आता ह्या जर तू बघतोस ना ह्या जंगलातल्या, आता ह्यांच्या सासऱ्यांच्या वडिलांनी तेव्हाचा ह्या जागृत स्थान 300 वर्ष झाली म्हणजे आता 300 वर्ष झाली. त्याच्यानंतर तुका इकडच्या चमत्काराची तुका कल्पना देतोय. इथे इकडे एक नियमावली घालून दिलेली आहे. बेसिकली कसं असतं, विस्तारित सगळं सांगून जमणार नाही. जितकी जास्त हळद तितकं तो जास्त पिवळं, ही कोकणातली एक बेसिक पद्धत आहे. त्याच्यामुळे कसं असतं, ह्या सिद्धपुरुषांनी बेसिक गोष्टी सांगितली, त्यांच्यावर विश्वास ठेवून श्रद्धा ठेवून तेवढं तुम्ही फॉलो करा असं सांगितलं. ह्या लोकांनी काय सांगितलं की इकडचं पाचोळं म्हणजे हे जो झाडाचं सुको पाचो पडता किंवा हे काटके पडतात ते कोणी घरात न्यायचे नाही, चुलीक लावायचे नाही. त्याच्यानंतर इथे 6च्या नंतर यायचा नाही. हे एक 2-3 बेसिक नियम असत. तुका ह्याच्यातलं ह्या लोकांका आता हे काही माहिती आहे की नाही माका माहिती नाही, पण तुका गंमत म्हणून सांगते. आणि ह्या काटक्या लाकडाचा तर नेणत नाही. ह्याचा टेक्निकल कारण काय असतं, कोकणातली माणसं असत त्यावेळीपासून चुलीवरचं जेवण होतं. त्याच्यानंतर जशी लाकडा चुलीक लागतात तशी सरणाक पण लागतात, कळला की नाही. त्यामुळे ज्या स्थानामध्ये शक्ती असा, ज्या व्हायब्रेशन्स त्याचे पॉझिटिव्ह असत किंवा जे दैवी शक्तीने आता ह्या तुका विजिबल नाही, ह्या इथे व्हायब्रेशन काय असत. आता तू उभं राहिलंस, मी उभं राहिलंय, तुका किती लक्षात येतात माका किती, ह्याच्यावर तर तुझ्या फीलवर की व्हायब्रेशन इथे कसे मिळतात ते.
म्हणून ही लाकडा जर तू सरणाक घातलास, चुलीक घातलास किंवा तुझ्या न्हाणीक घातलास ना, तर त्या लाकडाचो अपमान हा आणि त्या जागेची शक्ती तुका त्याचा त्रास देतली. आता ह्या सगळ्या सर्व प्रवचन करणारी ही लोक नव्हती. त्याच्यामुळे बेसिक नियम की बाबांनो इकडे पातळ लाकडा इकडनं उचलून न्यायची नाही, कचरो पत्रो जमा करायचो, धुनीत टाका किंवा मग तिकडे बाजूक ठेवा, पण घरात म्हणून घेऊन जायची नाही. आता त्याच्यानंतर 6 नंतर न थांबणं ह्याच्या मागचा एक वेगळा गुढ हा. 7:30 नंतर जर इथे साधक जे असतील, एखादं साधक जर येलो इकडे सेवेक राहलो किंवा इकडे वाचनाक राहलो, 7 नंतर इकडेच रवान जर तो साधना करता आणि जर त्यांनी इकडे भजनाक म्हणाक सुरुवात केली, म्हणजे गोरक्ष जालंधर चरपटा अक्षरभंग कानिफ मच्छिंद्राद्या चौरंगी रेवाण भत्री संज्ञा भूम्या बभुर्व नवनाथ सिद्ध असं जप म्हण, मंत्र म्हण किंवा भजन करू घेतल्यांना ह्या कदाचित इकडे मला सांगणं योग्य की नाही अयोग्य वाटणार तरी पण सांगताय, ह्या झाडातून चिपळ्यांचा आवाज येतो आणि आवाज पण येतो. ह्या झाडातून चिपळ्यांचा आवाज येतो. आता ही जी गोष्ट आहे ना, ही फार कमी लोकांना माहिती आहे. पुस्तक वाचल्यानंतर कारण ह्या माका सांगलेला एका सिद्धांनी, म्हणजे माझ्या प्रवासातल्या एका सिद्धांनी ही गोष्ट सांगितली की मग त्यांनी असंच सांगितलं नाही की बाबा की जावा तुम्ही जात तिकडनं तू त्या स्थानात जाऊ नये म्हणा. मी कुडाळा किल्लाय आजपासून जवळजवळ 20 वर्षापूर्वी इल्लंय. त्यावेळी कुडाळ स्टेशनला उतरून विचारलंय, मग अनायसे सोर्स मिळाला. आता जसं आपण शोधत इलो आपणा मालकीणच मिळाली, असे ते सोर्स जे काय येऊचा आणूचा असताना त्याच्या. नाहीतर मागच्या वेळी पण आम्ही बरेच फिरलो, मग शेवटी मी आणि माझं भाव इल्लो, पण तेव्हा पण नंतर लास्ट टायमिंगला शेवटी लास्ट टायमिंगला कोणतरी जरा गरगटी होतात ते. नंतर मग तो एक ढोरा आम्ही कुकर घातलं तेव्हा तो माणूस इलो, अरे हाय नाही हाय हसून जावा, मग आम्ही बरोबर इलो. तर त्यामुळे तिथे तेव्हा तो माणूस इलो आणि त्याने माझा पहिला प्रश्न काय विचारले, तुमका ह्या स्थान माहिती कसा? आमच्या गावातल्या बाजूच्या घराक आमका ह्या स्थान माहिती. मी म्हटलं त्याचं कारण वेगळं आता मी सांगू शकले नाही, मका ज्यांनी सांगितले नाही दर्शन घेऊन एक म्हणून मी इले. आणि तेव्हा मी इलं होतं. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी कधी गावात येत आहे त्यावेळी ह्या स्थानाक, आडूळच्या स्थानाक, आपण नंतर जाऊया तिकडे, त्या स्थानाक नक्की येते. कारण काय माहितीये, ह्याच्यातनं इथे दिसता विजिबली काय दिसता, जंगल, झाडा, एक समाधी तुटक्या मंदिराची आणि एक पादुका पितळेची. पण याच्या व्यतिरिक्त ज्या व्हायब्रेशनचा जो काम होता, आता तुमचा जो काम झाला ता फक्त त्यांका माहिती की हे व्हायब्रेशन्स तुमका किती पॉझिटिव्हिटी किती काळापर्यंत देतले. ह्या जागेमध्ये उभ्या राहणं किंवा ह्या याच्यामध्ये तुमका कोणाकडे जे काय वाटतं, ज्यांनी नाथपंथाची भक्ती केलेली आहे, फक्त बाजार न करता, बुवाबाजी न करता. कारण मी तुमका परत म्हणजे माझ्या परीने विनंती करते, ह्या स्थान तुमका वाटत असा तसा नाही, जागृता तुम्ही ह येशात आणि त्याच्यानंतर बाजार करशात, म्हणजे परत लोकांका सांगा, मग इकडचे बाबा बनशात. आणि असा जर काय करू केलास तर नाथपंथी चिमटो हा तो तुमका माहिती नाही अजून कसं लागता तो. त्यामुळे येवा, दर्शन घेवा, मेडिटेशन करा, ध्यान करा, स्वतःमध्ये एनर्जी घेवा आणि आपल्या घरात जावा, जप करा. तुमका अगदी तुमका सांगते ह्याच्या पुढे गिरनारची एनर्जी आहे इकडे, लक्ष दिलं की नाही, गिरनारच्या पादुकांची एनर्जी आहे. कारण ह्या गोरक्षनाथांचा संचारातला स्थान आहे आणि ह्या प्रचलित नाही याचं कारण त्यांची इच्छा. म्हणजे स्थान प्रचलित होऊ जास्त वेळ लागणार नाही, पण स्थान प्रचलित न होण्याचं कारण का, मग त्याच्यानंतर जो काही भ्रष्टकार होतो किंवा बाकीची काही चुकी होते त्याच्यातनं देव कधी शिक्षा करणार नाही, सिद्धपुरुष शिक्षा करणार नाही, पण जागेतली शक्ती असताना ती माफ करणार नाही. म्हणजे आता या जागेतली जी शक्ती असा, ही तुम्ही येता, सेवा करता, जे काय भजन अगदी काय तुम्ही काय पसार फापट पसार करू नको, येवा, दर्शन घ्या, 10 मिनिटं ध्यानात बसा, जप करा आणि जावा. तेवढा केला तरी त्याच्यात ती शांत. पण तुम्ही जर इकडे काही वेगळा डिंगडांग करू गेलात, मग एकदा कळलं अरे कोणच नाही, मग इथे काहीतरी वेगळे तुमचे आताच्या मार्केटिंग प्रमाणे काही वेगळा, तर हे गोरक्षनाथांचं चिमटो जागृत असा इकडे, याच्यामध्ये नो डाऊट. आता हे जसं म्हणाल चिपळ्यांचा आवाज, ही एक वेगळी या. म्हणून तुम्ही येशात, बाप दाखवण्याच्या श्राद्ध कर, त्या अहंकाराने येऊ नको, श्रद्धेने येवा. असं कसं होऊ शकतं? हा, इथे चलायचं नाही. सांगशात मी थांबते 9 पर्यंत, शक्यच नाही होत. मी ती माझ्या बंगल्यात पण येऊन गेलेले होते, शक्यच नाही होणार. तुम्ही श्रद्धेने येवा. किती चिपळेचा आवाज तर आज असतं हे नाही असं रवण्याचे जे संध्याकाळपर्यंत बाबा, मग त्याच्या आधी आपण जेव्हा पण शांती होई ना. मित्रांनो, आम्ही मगाशी चुकलो तिकडे आणि ज्या ठिकाणी आम्ही गेलो ना त्या ठिकाणीच ह्या आपल्या ज्या पाटी दिसतात माऊली, त्याच आमका मिळाल्या आणि त्यांनीच आमका हे रस्तो दाखवले आणि वरती घेऊन गेले. नाही तर आम्ही भटकना असतो कुठेतरी. तर आम्ही पुन्हा येऊ
हा, नेक्स्ट या टाइम ना. या, नक्की या, येऊ. या पुस्तक देतो चला. त्यात माहिती आहे थोडीशी हो ठीक आहे ठीक आहे चला. म्हणजे बरीच पूर्वीची माहिती आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पुस्तकात. चला येतो. हा चला. तर मित्रांनो आपण जिथे गाडी पार्क केलेलं आहोत तिकडे मी येईल आहे आणि सचिन दादा आता बोलल्याप्रमाणे की काही दिवस वास्तव्यासाठी असतात, ते संचारी पुरुष म्हणतात ना, त्या टाईपमध्ये काही दिवस वास्तव्यासाठी असतात. तर माडेश्वरांच्या घरी ते वास्तव्यासाठी होते आणि तिकडे आपण आता ज्या ठिकाणी गेलेलो आहोत तर तिकडे एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होता आणि आम्ही थोडा वेळ आम्ही मेडिटेशन केलं, पण खूप एकदम असं अंगावर म्हणजे असं काटो येताना त्या टाईपमध्ये वाटलं आमका आणि एकदम असं एनर्जेटिक वाटलं सगळा पूर्ण. तर आमका तर ह्या ठिकाणी खूप आवडला. नेक्स्ट टाईम मी जर परत येईल तर तुमका रस्तो पण दाखवी मी कुठून कुठे यायचा, कसं यायचा काय ता. तर ही व्हिडिओ मी आता इथेच स्टॉप करते कारण आमका पुढच्या पण ठिकाणाक जाऊचा, तर व्हिडिओ खूप लांब होतली त्यामुळे मी इथेच स्टॉप करते. तर व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.